नेहमी त्याच भाज्या जर खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा झटपट होणारी ही टोमॅटो चटणी. बनवायलाही खूप सोपी आणि चविष्ट अशी ही टोमॅटोची चटणी बनते. 2 पोळ्या जास्त खाल एवढ्याच ही चटपटीत अशी टोमॅटोची चटणी. कधीतरी काय होतं की आपल्याला असं काहीतरी वेगळं चटपटीत खाण्याचं मन होतं, त्यावेळेस तुम्ही ही झटपट होणारी टोमॅटोची चटणी बनवू शकता. तोंडी लावण्यासाठी किंवा रोजच्या म्हणजे टिफिनसाठीही तुम्ही ही बनवू शकता. खूप चविष्ट लागते. मी दाखवलेल्या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हाला ही खूप आवडेल आणि नेहमी तुम्ही बनवाल अशी ही टोमॅटोची चटणी. तर त्यासाठी मी पॅनमध्ये घेतलेलं आहे 2 चमचे तेल. तर तेल गरम झाल्यावर घालूया इथे 1 चमचा जिरं आणि जिरं थोडंसं तडकलं की घालूया 1 हिरवी मिरची बारीक कापून घातलेली आहे मी आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घालायच्या आहेत, बारीक बारीक कट करून घालायच्या आहेत आणि थोडंसं परतवून घ्यायचं आहे. बस 1-2 मिनिट आपण एकदम कमी गॅसवरती परतवून घेतो आहे. आता लसूण थोडीशी परतली गेल्यानंतर यामध्ये घालूया 2 टोमॅटो एकदम बारीक कापून घेतलेले आहेत बघा. आणि टोमॅटोही थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. एकदम लाल करपवायचे नाही आहेत आपल्याला, थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. हलकासा असा त्याचा गुलाबी कलर येईपर्यंत आपण थोडं परतून घ्यायचं आहे बघा. त्यामुळे काय होतं, असं थोडा क्रंच दाताखाली आला ना टोमॅटोची चटणी खाताना कांद्याचा, की खूप छान टेस्ट येते. तर आता हा बघा थोडासा परतला गेलेला आहे, इतपतच आपल्याला परतून घ्यायचं आहे. मस्त कलर आलेला आहे कांद्याला आणि गॅसचा फ्लेम आता थोडासा मीडियम मी केलेला आहे. आणि आता आपण यामध्ये घालूया टोमॅटो. तर साधारण 5 ते 6 टोमॅटो तुम्ही असे बारीक कापून घ्या. मस्त असे लाल लाल टोमॅटो आता मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रमाणात आलेले आहेत. तर हे 6 मी टोमॅटो घेतलेले आहेत आणि मधल्या बिया काढून टाकलेले आहेत आणि फक्त बाहेरचं पाट घ्यायचं आहे आणि आपण हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. टोमॅटोची चटणी तुम्ही नक्की बनवून राईसबरोबर किंवा पोळीबरोबर खाऊ शकता. खूप जबरदस्त टेस्टी लागते. पाहुणे वगैरे आले असेल किंवा गेस्ट कोणी आलं असेल तर तुम्ही यावेळेस ती चटणी बनवून बघा. आता यामध्ये मी घालते अर्धा चमचा जिरं पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर आणि 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता पाव चमच्यापेक्षा थोडीशी कमी हळद मी घालते. हळद जास्त नाही घालायची आहे, कारण आपल्याला हे चटणीचा कलर जो आहे थोडा लाल पाहिजे आहे, पुन्हा मस्त अशी लाल लाल दिसली पाहिजे. पुन्हा हळद अगदी थोडी घातलेली आहे. आता सर्व मसाले आपण ह्या टोमॅटो आणि कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया. गॅसचा फ्लेम आपण इथे एकदम लोवरतीच ठेवलेला आहे आणि टोमॅटो पटकन शिजतात, त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही. आता टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी इथे मी अर्धा चमचा अगदी छोटासा साखर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत आपण मिक्स करून घेऊया. बघा किती छान दिसेल, कलर पण खूप सुंदर आलेला आहे आपल्या चटणीला आणि खूप चटपटीत अशी ही टोमॅटोची चटणी झटपट तयार होणारी. नेहमी काय त्याच भाज्या जर खाऊन कंटाळा आला असेल तर बनवून बघा ही टोमॅटोची चटणी. आता वरून घालूया थोडीशी कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊया. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि बघा मस्त अशी आपली ही टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. मी गॅस बंद केला आहे आणि आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. चटपटीत अशी ही टोमॅटोची चटणी अगदी कमी साहित्यामध्ये तयार होणारी. बघा किती सुंदर दिसते आणि खूप चविष्ट लागते. अगदी अप्रतिम अशी ही चवीची टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही टोमॅटोची चटणी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या छान रेसिपींचा स्वाद घेता येईल. तर पहा आणि लवकर बनवा अशी मस्त अशी चटपटीत टोमॅटोची चटणी, एकदम भन्नाट चवीची. पोळीबरोबर, राईसबरोबर, कशाबरोबरही खा आणि एन्जॉय करा. मस्त अशी ही आपली चटपटीत टोमॅटोची झटपट होणारी चटणी.